Good morning, students. Today we learn about the encouraging entrepreneurship. Means how to encourage entrepreneurship. Then next is comparison of entrepreneur, and traditional manager. The third part is woman entrepreneur. So we start with encouraging entrepreneurship. Most successful entrepreneurs are not preliminary motivated by the prospects of making more money or even great wealth. In order to create an entrepreneurial environment, change in the reward system may be the great help. Entrepreneurs are driven by the work, the product or service innovation they have created and wish to bring it fusion. The reward available to the entrepreneur who contribute can result in profit or cost cutting on large scale. Should in some case increase bonus and patent right that just compensate in innovators and also provide budding entrepreneurs an opportunity to remain in the same organization. म्हणजेच आपल्या एंटरप्रेन्योरशिप जर एनकरेज करायची असेल तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना रिवॉर्ड द्यावे लागतात. प्रत्येक एंटरप्रेन्युअर हा त्याला मोटिवेट करण्यासाठी पैशाचीच म्हणजेच रिवॉर्डची गरज मनी म्हणजे पैशाची गरज नसते किंवा ग्रेट वेलची गरज नसते. तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं हेल्प हवी असते. ती अशा प्रकारची हेल्प त्यांना गरजेची असते. ऑर्गनायझेशनकडून मिळणारा सपोर्ट हा त्यांना मोटिवेट करत असतो वेगवेगळे इनोव्हेशन करायला, एंटरप्रेन्योरशिप डेव्हलप करायचा. त्याच्यानंतर एंटरप्रेन्युरल इन्व्हायरमेंट जर आपल्याला चेंज करायचं असेल तर आपल्याला आपल्या ऑर्गनायझेशनमधील रिवॉर्ड सिस्टम ही चेंज केली पाहिजे. तरच आपण ऑर्गनायझेशनमध्ये एंटरप्रेन्युरल इन्व्हायरमेंट क्रिएट करू शकतो. कारण प्रत्येक एंटरप्रेन्युअर हा ग्रेट वेल्थसाठी बघत नसतो, तर त्याचं सेल्फ सॅटिस्फॅक्शनही तो आपले वेगवेगळ्या प्रकारचे इनोव्हेशन करत असतो. त्याच्यासाठी त्याला ऑर्गनायझेशनकडून मिळणारा सपोर्ट, मॉरल सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. In order to create entrepreneurial environment, two kinds of organization change related in the reward system can be brought about. Firstly, the dual care leader can be introduced, offering an entrepreneurial path to the top that is not constrained by traditional management succession practices. म्हणजेच ऑर्गनायझेशनमध्ये आपल्याला जर एंटरप्रेन्युअर इन्व्हायरमेंट करायचं असेल तर आपल्याला मेन म्हणजे दोन प्रकारचे चेंज करावे लागतात आपल्याला रिवॉर्ड सिस्टममध्ये. त्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे एंटरप्रेन्युअर पाथ आपल्याला क्रिएट करता आला पाहिजे. म्हणजेच प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये आपल्याला एंटरप्रेन्युअरला पाथ वेगवेगळ्या प्रकारचा कशा पद्धतीने आपण एंटरप्रेन्युअर तयार करू शकतो अशा पद्धतीचा आपल्याला पाथ तयार करता आला पाहिजे. Secondly, profit sharing mechanism of especially profit related innovations. Some form of profit sharing which can be bonus, royalty or some modification of shared patent arrangement. Sometime a one-time cash bonus may not always to adequate reward for the entrepreneur, especially when the activity being rewarded result in the long-term financial benefit to the organization. Basis with the bonus is कम्पॅरेटिव्हली लेस. म्हणजेच सेकंड चेंज करायचं तर प्रॉफिट शेअरिंग. म्हणजेच काही वेळेला ऑर्गनायझेशनला इनोव्हेशन केल्यामुळे ऑर्गनायझेशनला प्रॉफिट हा जास्तीत जास्त होत असतो. त्यामुळे प्रॉफिट शेअरिंग आपण एंटरप्रेन्युअरबरोबर केलं पाहिजेच. म्हणजे प्रॉफिट शेअरिंग म्हणजे काय तर आपण त्याला बोनस दिला पाहिजे किंवा रॉयल्टीज पे केल्या पाहिजेच किंवा त्या इनोव्हेशनचं पेटंट करताना त्याला पेटंट त्याच्या नावावर केलं पाहिजे किंवा त्याला पेटंटमध्ये त्याला समाविष्ट करून घेता आलं पाहिजे. तर काही वेळेला आपण प्रॉफिट हा ऑर्गनायझेशनला कंटिन्युअसला होतात, लाँग टाईम फिनान्शियल बेनिफिट होत राहतात काही इनोव्हेशनमुळे. तर अशा वेळी फक्त बोनस देणं हे हे कम्पॅरेटिव्हली लेस असतं. म्हणजे जेवढा प्रॉफिट होत असतो आपण त्याला फक्त बोनस देणं हे चुकीचं असतं. म्हणजे त्या प्रमाणात आपण त्याला बेनिफिट दिला पाहिजे. Another approach involves part ownership of patent or royalty paid to innovators while the company is using patent. This would adequate reward to entrepreneur and that sometime encourage the company to continuing benefits of innovation. म्हणजेच काही वेळेला आपण पेटंट करत असताना त्या ऑर्गनायझेशनने त्या व्यक्तीला
पेटंट करताना त्याला त्यामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे, किंवा एखादा त्याने पेटंट केला त्याची वस्तू आणि त्याची वस्तू आपण यूज करत असतो त्याच्या नावाने पेटंट असलेली, अशावेळी कंपनीने त्या एंटरप्रेन्युअरला पे केलं पाहिजे. त्या पेटंटची जी काही व्हॅल्यू असेल, रिवॉर्ड असेल, ते त्याने ऑर्गनायझेशनने त्या एंटरप्रेन्युअरला पे केले पाहिजे. हे बेस्ट रिवॉर्ड ठरू शकतं त्या एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलप करायला. Entrepreneurship is not just a way to increase the level of innovations and productivity of organization, but more importantly, if way is organizing waste business on a sound foot, thereby contributing the well-being in the society. म्हणजेच एंटरप्रेन्युअर हा फक्त एखादं इनोव्हेशन किंवा प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी नसतो, तर आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये कशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त प्रॉफिटेबल काम करू शकतो, त्याचबरोबर आपल्या सोसायटीमध्ये आपली ऑर्गनायझेशनची कशी इमेज चांगली करता येईल याकडे एंटरप्रेन्युअरशिप लक्ष देत असतात. त्यामुळे एंटरप्रेन्युअर हा प्रत्येक ऑर्गनायझेशनचा सक्सेसफुल करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या प्रकारे इन्करेज करणं, एंटरप्रेन्युअरशिप आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये डेव्हलप करण्यासाठी एंटरप्रेन्युअरला इन्करेज करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बोनस त्यांना द्यावे लागतात. त्याचबरोबर पेटंट त्यांच्या नावे करून द्यावं लागतं. त्यांनी जे केलेलं इनोव्हेशन असतं ते ऑर्गनायझेशनच्या नावावर न करता त्या व्यक्तीच्या नावावर करून देता आलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांचं ते इनोव्हेशन यूज करताना आपण त्यांना पे केलं पाहिजे ऑर्गनायझेशनने. अशा प्रकारचे रिवॉर्ड देऊन त्यांना इन्करेज केलं पाहिजे नवीन शोध लावण्यासाठी. नेक्स्ट पार्ट इज कंपॅरिझन ऑफ एंटरप्रेन्युअर अँड ट्रॅडिशनल मॅनेजर. The first point is primary motive. The primary motive of entrepreneur is independence, opportunity to create money. म्हणजेच एंटरप्रेन्युअरचं प्राईम मोटिव्ह असतं ते स्वतः इंडिपेंडंट व्हायचं असतं त्याला, किंवा प्रायोरिटी टू क्रिएट मनी म्हणजेच त्याची पैसा क्रिएट करण्यासाठी, म्हणजेच त्याला मनी हे क्रिएट करण्यासाठी, म्हणजेच त्याला प्रॉफिट कमवणं हे त्याचं प्रायमरी मोटिव्ह असतं. तर एंटरप्रेन्युअर इज इंडिपेंडंट अँड ॲबिलिटी टू ॲडव्हान्स इन कॉर्पोरेट रिवॉर्ड्स. तेच एंटरप्रेन्युअरला इंडिपेंडंट व्हायचं असतं, त्याचबरोबर त्याला कंपनीच्या कॉर्पोरेट रिवॉर्डमध्ये त्याला ॲडव्हान्स म्हणजे पुढे जायचं असतं कंपनी रिवॉर्ड्समध्ये. तर ट्रॅडिशनल मॅनेजर प्रमोशन अँड अदर ट्रॅडिशनल कॉर्पोरेट रिवॉर्ड्स सच ॲज ऑफिस स्टाफ. म्हणजेच ट्रॅडिशनल मॅनेजरला फक्त प्रमोशन हवं असतं किंवा अदर ट्रॅडिशनल कॉर्पोरेशन रिवॉर्ड्स असतात, म्हणजेच ऑफिस स्टाफ वगैरे असतील अशा प्रकारचं त्याला रिवॉर्ड हवे असतात. हे त्याचं प्रायमरी मोटिव्ह असतं. देन टाईम ओरिएंटेशन, सर्वायवल अँड अचिव्हिंग 5 to 10 years ग्रोथ ऑफ बिझनेस. म्हणजेच टाईम ओरिएंटेशन एंटरप्रेन्युअरला 5 ते 10 वर्षही त्याचा बिझनेस ग्रोथ करायला जात असतात. त्याचबरोबर एंटरप्रेन्युअर बिटवीन एंटरप्रेन्युअरल अँड ट्रॅडिशनल मॅनेजर डिपेंडिंग ऑन द अर्जन्सी टू मीट सेल्फ इम्पोज अँड कॉर्पोरेट टाईम टेबल. म्हणजेच एंटरप्रेन्युअरला सक्सेसफुल व्हायला हे कॉर्पोरेटच्या टाईम टेबलवर असेल किंवा त्याचे सेल्फ इम्पोज कशा पद्धतीने मीट होतात त्याच्यावर डिपेंड असतं एंटरप्रेन्युअर किती सक्सेसफुल होतं. टाईम ओरिएंटेशन त्याचं. त्याच्यानंतर ट्रॅडिशनल मॅनेजर शॉर्ट टर्म मीटिंग कोड्स अँड बजेट्स वीकली, मंथली, क्वार्टरली अँड ॲन्युअल प्लॅनिंग होरिझॉन. म्हणजेच ट्रॅडिशनल मॅनेजरचा टाईम होरिझॉन हा शॉर्ट टर्म असतो. शॉर्ट टर्ममध्ये त्याचे मीट होत असतात. त्याच्यानंतर त्याचा बजेट असेल किंवा वीकली, मंथली किंवा त्याचं ॲन्युअल प्लॅनिंग असतं, प्लॅनिंग होरिझॉन असतं. टाईम हा शॉर्ट असतो. देन थर्ड पॉईंट इज ॲक्टिव्हिटी डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट. म्हणजेच एंटरप्रेन्युअरची डिरेक्टली इन्व्हॉल्वमेंट असते बिझनेसमध्ये. त्याच्यानंतर एंटरप्रेन्युअर डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट मोर दॅन डेलिगेशन्स. एंटरप्रेन्युअरचा सहभाग हा ऑर्गनायझेशनचे जे पुढारी असतात त्यांच्यापेक्षा जास्त इन्व्हॉल्वमेंट असते त्याचा एंटरप्रेन्युअरची. देन ट्रॅडिशनल मॅनेजर डेलिगेट्स अँड सुपिरियर मोर दॅन डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट. त्याचे डेलिगेट्स ते डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट नसतो, तो सुपिरियर असतो किंवा डेलिगेट्स असतो प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये. ट्रॅडिशनल मॅनेजर त्याची डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट नसते ऑर्गनायझेशनमध्ये. रिस्क मॉडरेट रिस्क सेटर. एंटरप्रेन्युअर अँड एंटरप्रेन्युअर हे दोन्ही मॉडरेट रिस्क टेकर असतात. म्हणजे ते रिस्क टेकर असतात, परंतु ट्रॅडिशनल मॅनेजर हा केअरफुल असतो. म्हणजे तो जास्तीत जास्त केअरफुली आपले डिसिजन घेत असतो, कोणत्याही प्रकारचे रिस्क तो जास्त घेत नसतो. देन स्टेटस नॉन कन्सर्न अबाउट स्टेटस सिम्बॉल नॉट एंटरप्रेन्युअर. एंटरप्रेन्युअर हा तो स्टेटस सिम्बॉलविषयी कन्सर्न नसतो. त्याच्यानंतर एंटरप्रेन्युअर नॉट कन्सर्न अबाउट ट्रॅडिशनल स्टेटस सिम्बॉल डिझायर इंडिपेंडंट. म्हणजेच एंटरप्रेन्युअर हा ट्रॅडिशनल स्टेटस सिम्बॉलला
कन्सर्न करत नसतो, तो डायरेक्ट इंडिपेंडन्सवरती डिपेंड असतो. त्याच्यानंतर कन्सर्न अबाउट स्टेटस सिम्बॉल. तर ट्रॅडिशनल मॅनेजर हा त्याचा स्टेटस सिम्बॉलवर स्टेटस सिम्बॉल कन्सर्न करत असतो, त्याच्या स्टेटस सिम्बॉलवर जास्त लक्ष देत असतो. नेक्स्ट पॉईंट इज फेल्युअर अँड मिस्टेक्स. डील विथ मिस्टेक्स अँड फेल्युअर. एंटरप्रेन्युअर हा फेल्युअरबरोबर किंवा मिस्टेक्सबरोबर तो नेहमी डील करत असतो. म्हणजे अपयश असेल किंवा चुका असतील त्यांच्याबरोबरच तो डील करत असतो. एंटरप्रेन्युअर अटेम्प्ट टू हाईड रिस्क व्ह्यू अनलेस रेडी. म्हणजेच तो रिस्क कशा कमी करता येतील याच्याकडे तो लक्ष देत असतो. त्याचबरोबर मिस्टेक कशा कमी करता येईल याच्याकडे तो जास्तीत जास्त लक्ष देत असतो. तर ट्रॅडिशनल मॅनेजर टू अवॉइड मिस्टेक्स अँड सुपरवाईज. म्हणजेच तो मिस्टेक कशा अवॉइड करता येतील त्याच्याकडे तो लक्ष देत असतो. त्याचबरोबर फेल्युअर कसं कमी करता येईल, त्याचबरोबर मिस्टेक कशा कमी करता येईल याच्याकडे ट्रॅडिशनल मॅनेजर जास्त सुपरवाईज करत असतो. नेक्स्ट पॉईंट इज डिसिजन. फॉलो ड्रीम्स विथ डिसिजन. एंटरप्रेन्युअर हा त्याची ड्रीम्स असतात ती डिसिजनबरोबर फॉलो करत असतो. त्याच्यानंतर एंटरप्रेन्युअर एबल टू गेट अदर्स टू ॲग्री टू हेल्प अचीव ड्रीम्स. म्हणजेच एंटरप्रेन्युअर हा आपली ड्रीम अचीव करण्यासाठी इतरांना ॲग्री कसं करता येईल अशा प्रकारचे तो डिसिजन घेत असतो. त्याच्यानंतर ट्रॅडिशनल मॅनेजर युजली ॲग्री विथ दोज इन अप्पर मॅनेजमेंट पोझिशन्स. म्हणजेच ट्रॅडिशनल मॅनेजर हा अप्पर मॅनेजमेंट करून येणारे जे काही डिसिजन असते त्याच्यावर तो ॲग्री होत असतो. स्वतः कुठल्याही प्रकारचा डिसिजन न घेता अप्पर मॅनेजमेंट करून येणारे डिसिजनचे ते डिसिजन तो यूज करत असतो किंवा त्याच्यावर ॲग्री होत असतो. नेक्स्ट इज फॅमिली हिस्ट्री. एंटरप्रेन्युअर स्मॉल बिझनेस प्रोफेशनल आर फ्रॉम फार्म बॅकग्राऊंड. म्हणजेच एंटरप्रेन्युअरियल स्मॉल बिझनेस असतील किंवा प्रोफेशनल असतील अशा प्रकारचा त्याचा फॅमिली बॅकग्राऊंड असतो. त्याच्यानंतर एंटरप्रेन्युअर स्मॉल बिझनेस प्रोफेशनल्स ऑर फार्म. म्हणजेच एंटरप्रेन्युअरचाही तशाच पद्धतीचा फॅमिली बॅकग्राऊंड असतो. तर ट्रॅडिशनल मॅनेजर फॅमिली मेंबर वर्क फॉर लार्ज ऑर्गनायझेशन. म्हणजेच ट्रॅडिशनल मॅनेजरचा फॅमिली हिस्ट्री ही त्याच्या घरात त्याची फॅमिली मेंबर्स हे लार्ज ऑर्गनायझेशनसोबत वर्क करत असतात, काम करत असतात. अशा पद्धतीचा त्याचा फॅमिली बॅकग्राऊंड असतो. पार्ट इज हू सर्व्हिस एंटरप्रेन्युअर सेल्फ अँड कस्टमर्स. म्हणजेच एंटरप्रेन्युअर हा सेल्फ सर्व्हिस घेत असतो, त्याचबरोबर कस्टमरलाही सर्व्हिस प्रोव्हाइड करत असतो. एंटरप्रेन्युअर सेल्फ कस्टमर अँड स्पॉन्सर्स. म्हणजेच तो सेल्फ सर्व्हिस घेत असतो, त्याचबरोबर कस्टमरलाही सर्व्हिस देत असतो आणि आपल्या स्पॉन्सर जे असतील त्यांनाही तो सर्व्हिस देत असतो. त्याचबरोबर ट्रॅडिशनल मॅनेजर अदर्स. म्हणजे ट्रॅडिशनल मॅनेजर हा अदरला सर्व्हिस प्रोव्हाइड करत असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट इज रिलेशनशिप विथ अदर्स. एंटरप्रेन्युअर ट्रान्झॅक्शन अँड डील मेकिंग ॲज बेसिक रिलेशनशिप. म्हणजेच एंटरप्रेन्युअरचे रिलेशनशिप ही ट्रान्झॅक्शन असतात किंवा त्याच्या डील मेकिंगवरती त्याचे बेसिक रिलेशनशिप मेंटेन केलेले असतात. त्याच्यानंतर एंटरप्रेन्युअर ट्रान्झॅक्शन विदिन हायरार्की. म्हणजेच हायरार्कीमध्ये त्याचे ट्रान्झॅक्शन होत असतात. अशा पद्धतीचे त्याचे रिलेशनशिप असतात इतरांसोबत. देन ट्रॅडिशनल मॅनेजर हायरार्की ॲज बेसिक रिलेशनशिप. म्हणजेच ट्रॅडिशनल मॅनेजरसुद्धा हायरार्कीनुसार रिलेशनशिप मेंटेन असतात. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या डिफरन्स दिलेले आहेत एंटरप्रेन्युअर अँड ट्रॅडिशनल मॅनेजरचे. नेक्स्ट पार्ट इज वुमन एंटरप्रेन्युअर्स. वुमन एंटरप्रेन्युअरशिप हॅज बीन recognized as an important source of economic growth. Women entrepreneurs create new jobs for themselves, others, and also provide society with different solutions to the management, organization, and business problem. However, they still represent monetary of all entrepreneurs. Women entrepreneurs often face gender-based barriers to starting and growing their businesses, like discriminatory property, matrimonial and inheritance law, and cultural practices, lack of access of formal finance mechanism, limited mobilities and access to information and networks. म्हणजेच वुमन एंटरप्रेन्युअरशिप महिला उद्योजक ह्या इकॉनॉमिक ग्रोथसाठी एक इम्पॉर्टंट सोर्स मानला जातो आहे. कारण वुमन एंटरप्रेन्युअर हा स्वतःसाठी जॉब क्रिएट करतात, त्याचबरोबर ते इतरांनाही जॉब प्रोव्हाइड करत असतात. त्याचबरोबर ते सोसायटीलाही वेगळ्या प्रकारचे जॉब प्रोव्हाइड करत असतात. म्हणजेच मॅनेजमेंटच्या थ्रू असतील किंवा ऑर्गनायझेशन असेल किंवा बिझनेस प्रॉब्लेम याच्यावरची आयडेंटिफाय करून वेगवेगळ्या प्रकारचे ते बिझनेस सोसायटीला देखील जॉब प्रोव्हाइड करत असतात.
परंतु महिला उद्योजकांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्यामध्ये मॅट्रिमोनियल म्हणजे मॅरेज असतील किंवा आपले कल्चरल प्रॅक्टिस असतील, अशा प्रकारचे वेगवेगळे जे काही बॅरियर्स आहेत त्यांना फेस करावे लागतात एखादी आपली एंटरप्रेन्योरशिप स्टार्ट करायला किंवा ग्रो करायला. डेफिनेशन ऑफ वुमन एंटरप्रेन्योर. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. An enterprise owned and controlled by the woman having a minimum financial interest of 51% of the capital and going at least 51% of the employment generated by the enterprise to women. म्हणजेच इंडियन गव्हर्नमेंटच्या मते वुमन एंटरप्रेन्योर म्हणजे अशी व्यक्ती अशी महिला जी 51% कॅपिटल इन्व्हेस्ट करून आपला फिनान्शियल इन्व्हेस्टमेंट करून बिझनेस करत असते. त्याचबरोबर आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये ती 51% वुमनला आपलं एम्प्लॉयमेंट जनरेट करत असते. अशा बिझनेसला वुमन एंटरप्रेन्योरशिप असं म्हणतात, असं इंडियन गव्हर्नमेंटने डिफाईन केलेलं आहे. Kamal Singh defined as a woman entrepreneur can be defined as confident, innovative, and creative woman capable for achieving self-economic independence individually or in collaborative generated employment opportunities for the other through initiating, establishing, and running the enterprise by keeping pace विथ हर पर्सनल फॅमिलीज अँड सोशल लाईफ. म्हणजे कमल सिंग यांनी वुमन एंटरप्रेन्योरला असं डिफाईन केलं आहे की एखादी महिला जी कॉन्फिडन्स आहे, इनोव्हेटिव्ह आहे, क्रिएटिव्ह आहे, ती इंडिपेंडंटली इकॉनॉमिक डेव्हलपमेंट करू शकते, इंडिव्हिज्युअली इकॉनॉमिक अचिव्हमेंट, सेल्फ अचिव्हमेंट इकॉनॉमिक करू शकते. त्याचबरोबर ती कोलॅबरेटिव्ह असते, एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज जनरेट करते, इतरांसाठी एम्प्लॉयमेंट जनरेट करत असते, वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस स्टार्ट करून किंवा बिझनेस रन करून. अशा ती आपल्या पर्सनल फॅक्टर, फॅमिली फॅक्टर आणि सोशल लाईफला वेगळं करून एखादा बिझनेस जर करत असेल तर त्या व्यक्तीला वुमन एंटरप्रेन्योरशिप असं म्हणतात, असं कमल सिंग यांनी सांगितलेलं आहे. नेक्स्ट पार्ट इज इम्पॉर्टन्स ऑफ वुमन एंटरप्रेन्योर. इन ॲडव्हान्स कंट्रीज of the world, there is a phenomenal increase in the number of self-employed women after the Second World War. In United States, women own 25% of all business, even though their sales on average are less than 2/5 of those other small businesses. म्हणजेच सेकंड वर्ल्ड वॉर नंतर वुमन एंटरप्रेन्योरचा सेल्फ एम्प्लॉईड वुमन ह्या जास्त वाढलेल्या आहेत. युनायटेड स्टेटमध्ये वुमन या महिलांनी 25% बिझनेस चालू केलेले आहेत. म्हणजे 25 बिझनेस युनायटेड स्टेट्समधले 25% बिझनेस हे वुमन एंटरप्रेन्योरचे आहेत. त्याचबरोबर त्यांचा सेल्स हा लेस दॅन 2/5 सेल्स हा स्मॉल बिझनेसच्या बरोबरीचा ते करत असतात युनायटेड स्टेटमध्ये. Women entrepreneurs have making a significant impact in all segments of economy in Canada, Great Britain, Germany, Australia, and USA. These areas chosen by women are retail trade, restaurant, hotel, education, insurance, and manufacture. The percentage of business started and obtained by the women in US is less than those started by men. म्हणजेच महिला उद्योजकांनी वेगवेगळ्या इम्पॅक्ट असलेल्या ऑल सेगमेंटमधल्या इकॉनॉमिक कंट्रीजमध्ये त्यांनी आपला बिझनेस स्टार्टअप केलेला आहे. वुमन एंटरप्रेन्योर्स आपल्याला आढळून येतात. म्हणजे कॅनडा असेल, ग्रेट ब्रिटन असेल, जर्मनी असेल, ऑस्ट्रेलिया असेल, US असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इकॉनॉमिक सेगमेंट असलेल्या कंट्रीजमध्ये वुमन एंटरप्रेन्योर आपल्याला आढळून येतात. तर महिला उद्योजकांनी वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसही स्टार्ट केलेले आहेत. म्हणजे त्यांनी स्पेसिफिक एरिया चूज केलेला आहे. म्हणजे रिटेल ट्रेड असतील किंवा रेस्टॉरंट असतील किंवा हॉटेल असतील, एज्युकेशन असतील किंवा इन्शुरन्स किंवा मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असतील, अशा पद्धतीच्या उद्योगांमध्ये ते उद्योग महिला या करत असतात, आपले एंटरप्रेन्योर स्टार्ट करतात अशा प्रकारचे बिझनेस करून. त्यामध्ये जर US जर आपण पर्सेंटेज पाहिला तर महिला उद्योजकांचा पर्सेंटेज हे पुरुष उद्योजकांपेक्षा जास्त आहे US कारण महिलांनी हे जास्तीत जास्त उद्योग स्टार्ट केलेले आहेत US रादर दॅन द मेन एंटरप्रेन्योर.
India need to mobilize fully utilize all its resources, including human resource. The women participants in economic activities is not only necessary for the human resource point of view, but in essential even in rising the status of women in society. म्हणजेच इंडियामध्ये महिलांकडे हे फक्त ह्युमन रिसोर्स म्हणून पाहिलं जातं, तर तसं न करता आपण महिलांकडे हे त्यांचं सोशल स्टेटस कसं इम्प्रूव्ह करता येईल याच्याकडेही इंडियन गव्हर्मेंटने लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळेच आपण महिला आपल्या इंडियामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग स्टार्ट करू शकतात. परंतु इंडियामध्ये तसं नव्हतं. इंडियामध्ये फक्त वुमन हे ह्युमन रिसोर्स म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. Today, the economic status of women is accepted as indicator of a society stage of development. If therefore become imperative for the government to form policies for the development of entrepreneurship among women. The long-term objective of the development program for women should aim to raise their economic as well as the social status in order to bring them in forefront of डेव्हलपमेंट. म्हणजेच आता सध्या जर आपण बघितलं तर इकॉनॉमिक स्टेटसमध्ये महिला या जास्त आहेत. महिलांचं इकॉनॉमिक स्टेटस हे आता इम्प्रूव्ह होत आहे. त्याचबरोबर महिलांचं इकॉनॉमिक स्टेटस इम्प्रूव्ह झाल्यामुळे आपले सोसायटीचं स्टेटसही डेव्हलप होत चाललेलं आहे. सोसायटी स्टेटस डेव्हलप होत चाललेलं आहे. त्यामुळेच आपण महिलांकडे गव्हर्मेंटने आता वेगवेगळ्या पॉलिसीज देऊन महिला एंटरप्रेन्युअर कशा तयार होतील याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्यामध्ये आपण लाँग टर्म ऑब्जेक्टिव्ह ठेवलं पाहिजे. म्हणजेच फक्त वुमनला एंटरप्राइज तयार करण्यासाठीच नाही, तर त्यांचं इकॉनॉमिक स्टेटस त्यांचं इम्प्रूव्ह होण्यासाठी नाही, तर त्यांना सोशल स्टेटसही त्यांचं कसं इम्प्रूव्ह करता येईल याच्याकडेही गव्हर्मेंटने आता लक्ष देऊन त्यांना वेगवेगळ्या पॉलिसीज देऊन वुमन एंटरप्रेन्युअर तयार करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळेच आपल्या इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आपली होऊ शकते. म्हणूनच आपल्या इकॉनॉमी जर डेव्हलप करायची असेल तर आपल्याला वुमन एंटरप्राइज हे खूप इम्पॉर्टंट असतात, कारण ते जास्तीत जास्त इकॉनॉमिक डेव्हलपमेंट जास्तीत जास्त करत असतात. नेक्स्ट इज ग्रोथ ऑफ वुमन एंटरप्रेन्युअर. लास्ट फ्यू डिकेड्स हॅव सीन फिनॉमिनल चेंजेस इन द स्टेटस अँड वर्कप्लेस diversity of human in India. Human entrepreneur doing people fall into the two categories. One set to creating and managing the entrepreneurial activities where there is no income generation male. The second set to enormous category to back through the social map and coding and tech change of the business that husband had left or else here family would be loser. In 60, women took small steps to start small own women enterprises at the home and from home for self occupation and engagement. म्हणजेच आपण काही काळापासून बघतोय तर आपल्याला वुमन एंटरप्रेन्युअरचा ग्रोथ ही आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच महिलांचा उद्योगामधील किंवा कामामधील जी वाढ होत आहे, त्यांच्या होणाऱ्या एंटरप्राइजेसमध्ये होणारी वाढ आहे ती आपल्याला दिसून येत आहे. अशा पद्धतीने दोन प्रकारच्या वुमन कॅटेगरीज केलेल्या आहेत. त्यामध्ये इन्कम जनरेशन मेन असेल तर ते वेगवेगळ्या प्रकारच्या मॅनेजिंग करतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू क्रिएट करून ते सेल करत असतात. मॅनेजिंग अँड एंटरप्रेन्युअरल ॲक्टिव्हिटीज करत असतात. एंटरप्रेन्युअरल ॲक्टिव्हिटीज मॅनेज करून ते वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विकत असतात. आणि सेकंड सेट त्यांचा हजबंड लेफ्ट झाल्याच्यानंतर ते बिझनेसचा चार्ज घेत असतात आणि त्यानंतर ते आपला बिझनेस चालवत असतात. किंवा काही वेळेला त्यांचे फॅमिली इश्यू असतील तर अशा वेळेलासुद्धा महिला या स्टेप घेऊन एखाद्या सेल्फ ऑक्युपेशनसाठी एखादा होममेड बिझनेस स्टार्टअप करत असतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने महिला सध्या एंटरप्रेन्युअरशिपकडे ग्रोथ करत आहेत. द वुमन इज सेन्सिटिव्ह obtain up new frontier and develop not only for aspirations but ambition for self-employment and employment generation. Thus women want home, marriage, children as well as occupation. They accepted the share of work and responsibilities for success and growth of their enterprises. म्हणजेच काही महिला या स्वतः
फक्त एस्पायर होऊन बिझनेस करत नसतात, तर त्यांना सेल्फ ऑक्युपेशनची गरज असते किंवा सेल्फ एम्प्लॉयमेंटची ॲम्बिशन असतं त्यांना. त्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योग स्टार्ट करत असतात. त्याचबरोबर एम्प्लॉयमेंट जनरेशन त्यांना करायची असते. अशा म्हणून त्या वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग स्टार्ट करत असतात. त्याचबरोबर महिलांना हे घर हवं असतं, मॅरेज करायचं असतं, चिल्ड्रन हवे असतात. त्याचबरोबर त्यांना एक ऑक्युपेशनही त्यांना हवं असतं. म्हणून ते स्वतःहून स्टेप घेऊन आपलं रिस्पॉन्सिबिलिटी स्वीकारून एंटरप्राइज ग्रोथ करत असतात, एंटरप्राइज स्टार्ट करत असतात. In order to mobilize such of women enterprises, the number of activities such as motivational driver, preparation of information material, conducting training, creating of women industrial estate areas and shields, creation of common marketing expansion center, training of trainer, promoter, use of mass media, etc. are required. Combined effect of this all this bound the accelerate the process of women enterprises development. म्हणजेच आपण वुमन एंटरप्राइजेसची ग्रोथ जर व्हायची असेल तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीजच्या करण्याची गरज असेल. त्यामध्ये मोटिवेशन प्रोव्हाइड करायचं असेल, मोटिवेशन ड्रिव्हन असेल किंवा इन्फॉर्मेशन मटेरियलचं प्रिपरेशन असेल. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या वुमन इंडस्ट्रीयलच्या इस्टेट असतील किंवा एरिया असतील आपण क्रिएट केले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांना मार्केटिंग एक्सपान्शन सर्व्हिसेस सेंटर्स असतील, म्हणजे त्यांच्या उद्योगाचं मार्केटिंग, बिझनेसचं मार्केटिंग करणाऱ्या सेंटर्स असतील किंवा त्यांना ट्रेनिंग प्रोव्हाइड करायचं असेल किंवा मास मीडियाचा यूज करून कशा पद्धतीने आपण बिझनेस करतो अशा प्रकारचे त्यांना माहिती देणे हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण वुमन एंटरप्रेन्योरशिप डेव्हलप करायला अशा पद्धतीने आपण मदत करू शकतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतींचा उपयोग करून सध्या वुमन एंटरप्राइजेस हे ग्रोथ होतात इंडियामध्ये, पूर्ण वर्ल्डमध्ये.